13th गोवा मराठी फिल्म फेस्टिवल गोव्यात सध्या चालू आहे आणि एकापेक्षा एक तुम्हाला अशा प्रकारचे मूव्हीज बघायला मिळणार. मला वाटतं हे मूव्हीज बघणं सुद्धा आणि खास करून फिल्म फेस्टिवलला बघायला मिळतात एक ट्रीट आहे स्वतःसाठी आणि जे फिल्म क्रिटिक्स म्हणा किंवा फिल्म लवर्स म्हणा त्यांच्यासाठी तर एक वेगळ्या प्रकारचं हे मेजवानी म्हणायला हरकत नाही आहे. आमच्याबरोबर असे एक ॲक्टर आहे, मला वाटतं जे कोणी ह्या फिल्म फेस्टिवलला आले आहेत प्रत्येकाने ज्यांनी हे जून मूवी बघितलं आहे त्यांनी बाहेर येऊन नक्की त्यांची ॲक्टिंगसाठी त्यांना दाद दिले. सिद्धार्थ सर आमच्याबरोबर. सिद्धार्थ, वेलकम इन गोवा. थँक्यू थँक्यू थँक्यू. सो गोव्यामध्ये मी फिल्मवरती येणार आहे, गोव्यामध्ये येऊन कसं वाटतंय? अरे नेहमीसारखं गोवामध्ये आपल्याला छान वाटता येईल म्हणून आपण गोव्याला येतो. तर असं मी आधी मी जेव्हा ऍक्टिंग सुरू केली होती तेव्हा मी खूप यायचो गोव्याला मजा मारायला. तेव्हा कोणी काही ओळखत नव्हतं, काही नाही. मग मी हॅपी जर्नी नावाचा सिनेमा इथे शूट केला. मग मला असं लक्षात आलं की गोव्यात काम करणं किती अवघड असतं, कारण काम करण्याची लक्ष लागत म्हणजे किती आपल्याला. म्हणजे कोणी असं म्हणलं की उद्या 6 वाजता उठून शूटिंग करायचं, असं होतं ते. पण नो, गोवा हॅज ऑलवेज बीन काइंड. आय लव्ह गोवा, आय लव्ह गोवन्स. आणि गोव्यात एक अशी जादू आहे ना की अख्ख्या जगाला वाटतं की आपण गोवनकर आहोत. अख्ख्या जगाला वाटतं की गोवा मैं उधर का, असं एक वाटतं त्यांना. पण आपल्याला गोव्यामध्ये कामासंदर्भात यायला चांगलं आवडतं की जास्त आवडतं की हॉलिडेसाठी? खरं तर अशा फेस्टिवलसाठी, कारण मग कामही होतं आणि मग रिलॅक्सही होतं. पण आता 3 दिवस इथे फेस्टिवलच्या संदर्भात आले आहेत, कुठे जास्त जाणं झालं आपलं? कुठे गेलेत ह्या 2 दिवसात? खरं तर फेस्टिवलनी काही मला सोडलं नाही एवढं दिवसभरात, कारण इतका ऑडियन्स आहे आणि इतकं इंटरॅक्ट करायला मिळत आहे, एस्पेशली फॉर जून, कारण ती लॉकडाऊनमध्ये OTT वरती डायरेक्टली आली. वी नेव्हर गॉट टू इंटरॅक्ट विथ दी ऑडियन्सेस. आणि इफीमध्ये आमचं प्रीमियर झालं होतं ते इंडियन, तेव्हा आम्हाला ते इंटरॅक्शन मिळालं होतं. पण अशी गर्दी आम्हाला कधी आता मिळेल असं माहीत नाही, त्यामुळे मी सुद्धा या परिसरातनं बाहेर नाही गेलो खरं, विच इज फाईन. रात्री हो जेवायला कोकणी कॅन्टीन आहे, बोंबील आहे, फिशरमॅन्स वॉफ आहे. परवा जरा ॲडव्हेंचरस झालो, तो बागाला गेलो रात्री. पण सकाळी उठून परत चला आपल्याला कामाला जायचं, असं चालू आहे. पण आय एम लव्हिंग इट यार, आय एम लव्हिंग इट. पण खरं म्हटलं तर गोव्यात आल्यानंतर काम सांगणं म्हणजे स्वतःसाठी काहीतरी, म्हणजे जो कोणी काम सांगतो त्याला जरा वाईट वाटायला पाहिजे, अरे गोव्यामध्ये आले तरी कामं सांगायला पाहिजे. गोव्यामध्ये जे प्रेक्षक असतात ते भरपूर सुजाण असतात असं म्हणतात, आणि तुम्ही पण आता इंटरॅक्शन केलंय, ते लोक तोंडावरती सांगतात हा हे बरं झालंय, समजा हे काही चुकलंय, वाईट वाटलंय तर हे ते पण सांगतात. सगळ्यात जास्त चांगला कॉमेंट तुम्हाला आलेला गोव्यामध्ये ह्या चित्रपट महोत्सवात कुठला होता? तर काल पहिला आमचा स्क्रीनिंग झाला आणि त्यानंतर मी स्क्रीनिंग झाल्यावर त्यांना सांगितलं की उद्या पण आहे इथे 12:30 वाजता, तर प्लीज सांगा. तर सगळे ओरडून हो सांगणार. आणि आज हाऊसफुल होता. त्यातलं काही लोक दुसऱ्यांदा आले बघायला. तर ह्याच्यापेक्षा काय आता, व्हॉट कॅन वन एक्सपेक्ट अँड वॉन्ट इन लाईफ, नथिंग. ह्या फिल्मच्या नंतर नॅशनल अवॉर्ड आणि एवढं सगळं जर्नी ह्या फिल्म नंतर झाली आहे, कसं वाटतं? म्हणजे जेव्हा शूटिंग चालू होती तेव्हा असं काही वाटलं होतं? तेव्हा शूटिंग करताना कधीच काहीच वाटत नाही, कारण तेव्हा फक्त आजच्या दिवसात एवढं शूटिंग संपवायचं आपल्याला, एवढंच असतं. आपण वेगळ्या एका दुनियेत असतो. ते सिनेमा संपल्यानंतर एक काही टेस्ट स्क्रीनिंग्स करतो, लोक कसं काय पोचतंय, कसं त्याच्यावर ही फिल्म मार्केट कसं केलं पाहिजे. आणि त्यात पॅन्डेमिक, पण तरीही न्यूयॉर्कला आमची फिल्म गेली, पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये, इथे इफीला पण होती, आणि OTT वरती आली, ती चालली, आम्हाला इतकं क्रिटिकल अक्लेम मिळालं, आणि मग नॅशनल अवॉर्ड, आणि आत्ता गोवा मराठी फिल्म फेस्टिवल. तर असं मला वाटतंय की माझ्या आयुष्यातलं हा पहिला असा संपूर्ण असा एक्सपिरियन्स आहे की फुल सर्कल झालेलं आहे. असं नाहीतर कुठल्याच सिनेमाच्या बाबतीत इतकं हे नाही झालंय की
नाहीतर एक काही ना काहीतरी राहतच. म्हणजे आयदर रिलीज राहतो, रिलीज झाली आणि ती फ्लॉप जाते, मग नंतर ती टीव्हीवर येते आणि ती हिट होते, किंवा मग ते नाही चालत आणि अवॉर्ड्स मिळत किंवा काहीच नाही होत. पण हे इतकं छान फुल सर्कल झालंय आणि गोव्यावरनं सुरू होऊन इकडनं दर्शन घेऊन परत आता वी कॅन ऑल मूव्ह अहेड नाव. आय कॅन लीव्ह जून अँड से की आता चला पुढे काय करायचं बघूया. आता काय आहे नवीन प्रोजेक्ट? हो, एक धारावी बँक नावाची माझी एक हिंदी सिरीज आहे, MX प्लेअर वरती आता येईल सप्टेंबर ऑक्टोबर. मी, सुनील शेट्टी, विवेक ओबरॉय, असं लुक कॅनी, सोनाली कुलकर्णी सिनियर, असे आम्ही सगळे आहोत त्यात. पण पुढच्या वर्षी परत आणखीन एक नवीन फिल्म बघायला मिळायला पाहिजे आम्हाला फॉर मराठी फिल्म फेस्टिवल. नक्की मी प्रयत्न नक्कीच करणार. थँक्यू सिद्धार्थ, थँक्यू फॉर बिंग इट. थँक्यू व्हेरी मच.